समोर बघायला सांगा, समोर समोर बघ. ओय समोर साहेब, समोर. बोला. आजचा या इन्क्रेडिबल असा दिवस आहे, कारणही तसंच खास आहे. आपले सर्वांचेच लाडके आमदार, शांत संयमी आणि समजूतदार असे आमचे जे आमदार साहेब आहेत, त्यांचा आज वाढदिवसाचं औचित्य साधून आज युवती सेना मालवण कुडाळ मालवण यांच्या वतीने मालवणच्या भरण नाट्याच्या इथे एक छोटासा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचं कारण असं आहे, गेले कित्येक दिवस राजकारणाचे गलिच्छ राजकारण चालू आहे. म्हणजे 288 आमदारांपैकी एकनिष्ठ असे आमदार, तुम्ही फक्त मागे बॅनर, एकनिष्ठ असे आमदार साहेब यांचा आज वाढदिवस. तर त्याचं औचित्य साधून आम्ही त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्यतत्परतेला आम्ही एक आदर म्हणून आज स्वराज्य महिला ढोलताशा पथकाकडून वादन केलं. तसंच एक छोटे आमदार म्हणून आम्ही प्रति आमदार तयार बालकात केले होते. त्यांच्या सगळ्या मुलांच्या हस्ते आणि समस्त आपले महिला भगिनी आहेत, युवती सेना आहे आणि मालवणवासियांच्या सदस्य आहेत, आपले शिवसेना तसेच लोकप्रतिनिधी आहेत मालवण, त्यांच्या सर्वांच्या हस्ते आपण एक केक कापून त्यांचा वाढदिवस आनंदात साजरा केला. तर आम्ही आज असं प्रार्थना करतो, श्रीदेव रामेश्वर आई भवानी चरणी छत्रपती शिवरायांना सांगणं करतो की येणाऱ्या काळात भरघोस मतांनी आमचे जे शांत संयमी आमदार साहेब आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे. कारण मंत्री फुटले आहेत, पण जो लोक जनता आहे ती आहे तिथेच आहे, जी कट्टर शिवसैनिक आहेत ते आहे तिथेच आहे. त्यामुळे साहेबांना आमच्या सगळ्यांकडून भरघोस मताने आम्ही निवडून आणणार आहोत आणि कॅबिनेट मंत्री म्हणूनच बसवणार आहोत, अशी आम्ही शपथही घेतली आणि श्रीदेव रामेश्वर चरणी आई भवानी चरणी आणि छत्रपती शिवरायांचरणी प्रार्थना करतो. जय हिंद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.